मंगल पहाट गीत, संगीत, नृत्य, पोवाडा, लावणी आणि गोंधळ यांचा समावेश असलेला रंगारंगी कार्यक्रम रविवार दिनांक 3 नोव्हेंबर 2024 रोजी पहाटे 6 वाजता सांस्कृतिक भवन जामसंडे देवगड येथे होणार आहे। देवगडमध्ये गेल्या वर्षी पहिला दिवाळी पहाटेचा कार्यक्रम पुणेरी पहाट या बॅनरने झाला। त्याचे कारणही तसेच होते। पुण्यात फार वर्षापासून दिवाळी पहाटेचे कार्यक्रम होतात, पण पिंपरी चिंचवड शहराचे विस्तारीकरण जेव्हा झाले तेव्हा पिंपरी चिंचवडमध्ये पहिला दिवाळी पहाटेचा कार्यक्रम हा सुरू करणाऱ्या कला दिग्दर्शक डॉक्टर गणेश उर्फ भाई बांदकर यांच्या संकल्पनेतून व दिग्दर्शनातून पुणेरी पहाट हा कार्यक्रम देवगडला साकारला गेला। तीच प्रथा कायम ठेवून या वर्षी दिवाळी मंगल पहाट या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे। या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे यातील गायक, वादक, निवेदक आणि नृत्यांगना देवगड तालुक्यातीलच आहे। देवगडमधील रसिक श्रोत्यांची संगीतातील आवड पाहून फक्त विशिष्ट टाईपची गाणी न घेता मिश्र संगीतातील रचना, त्याचबरोबर आवश्यक त्या ठिकाणी नृत्याची पेरणी केली आहे। हा कार्यक्रम विनामूल्य असल्यामुळे देवगड तालुक्यातील सर्व नागरिकांना या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी संयोजकांतर्फे आवाहन करण्यात येत आहे। यातील कलाकार, संकल्पना व दिग्दर्शन डॉक्टर भाई बांदकर, संगीत संयोजन श्री सचिन जाधव, श्री हर्षद जोशी, नेपथ्य श्री सागर बांदकर, सहकार्य ॲडव्होकेट अजित गोगटे, संयोजक श्री संदीप साटम, श्री चारुदत्त सोमण, डॉक्टर कृष्णा बांदकर, डॉक्टर गुरुदेव पेरुळेकर, श्री जितेंद्र उपरकर, श्री सुनील करणगुटकर, गायक श्री संदीप फडके, श्री संतोष पांचाळ, श्री सुजित फडके, गायिका सौ प्रियंका वेलणकर, सौ मनस्वी घारे, सौ शिल्पा दामले, निवेदक सौ तन्वी चांदोसकर व श्री संदेश पुरळकर, उद्योन्मुख कलाकार सौ स्वराली वारिक, श्री सतीश कदम, कु संस्कृती जोशी, माउथ ऑर्गन श्री अभय रुमडे, बासरी कु यादनी कुलकर्णी, नृत्य कु कीर्ती पुजारे, कु संस्कृती जोशी, श्री संतोष जुवाटकर व कु कौस्तुभ जोशी। या कार्यक्रमाचे मीडिया पार्टनर श्री साईनाथ गावकर, कोकण शाही न्यूज चॅनल, LCD प्रोजेक्शन, सुधीर धाडी। या कार्यक्रमानंतर कलाकार महासंघ सिंधुदुर्गची घोषणा केली जाणार आहे व त्याची कलाकारांची नोंदणी केली जाणार आहे। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण शाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।